हॅलो गायज, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ऑर्डर्ड लिस्ट इन HTML. जसं की लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण 3 प्रकारे लिस्ट क्रिएट करू शकतो. एक ऑर्डर लिस्ट, दुसरं अनऑर्डर लिस्ट आणि तिसरं असतं डिस्क्रिप्शन लिस्ट किंवा त्यालाच आपण डेफिनेशन लिस्ट म्हणतो. तर पहिला आहे ऑर्डर्ड लिस्ट इन HTML. तर ऑर्डर लिस्ट क्रिएट करण्यासाठी आपल्याकडे काही टॅग्स अवेलेबल आहेत. त्या टॅगचा वापर करून आपण HTMLमध्ये ऑर्डर लिस्ट प्रोव्हाइड करू शकतो किंवा वेबपेजवरती एखादी ऑर्डर लिस्ट डिस्प्ले करू शकतो. त्यालाच आपण नंबर्ड लिस्ट पण म्हणतो. त्याच्यामध्ये आपण 1 2 3 4 किंवा कॅपिटल ABCD, स्मॉल ABCD, रोमन नंबर जे आहे त्याचा वापर करून आपलं जे काय कंटेंट आहेत, एलिमेंट्स असतील किंवा आपण त्याला लिस्ट आयटम्स म्हणतो, ते डिस्प्ले करू शकतो. तर ऑर्डर लिस्टलाच आपण काय म्हणतो, नंबर्ड लिस्ट इन HTML. HTML ऑर्डर लिस्ट और नंबर लिस्ट डिस्प्लेज द एलिमेंट्स इन नंबर्ड फॉर्मॅट. इट इज नोन ॲज नंबर्ड लिस्ट आल्सो. म्हणजे ऑर्डर लिस्ट पण त्याला म्हटलं जातं किंवा नंबर लिस्ट पण म्हटलं जातं. द ऑर्डर लिस्ट स्टार्ट्स विथ OL टॅग. OL टॅग म्हणजे OL ऑर्डर्ड लिस्ट, आणि हा काय पेअर्ड टॅग आहे, त्यामुळे पहिल्यांदा ओपन केला की त्याच्यानंतर त्याचा क्लोजिंग करावं लागतो. OL म्हणजे ऑर्डर्ड टॅग, आणि त्याच्यामध्ये आपण लिस्ट आयटम्स ॲड करतो, त्यासाठी LI. जेवढे काय आयटम्स असतील त्यासाठी आपण LI टॅग यूज करत जाणार आहे, आणि फक्त सुरुवातीला OL टॅग, जसं की आपण टेबल टॅगमध्ये केलं होतं, टेबल टॅग ओपनिंग आणि शेवटी टेबल टॅगचा क्लोजिंग, तसं OLचा ओपनिंग आणि OLचा क्लोजिंग. OL म्हणजे ऑर्डर्ड लिस्ट. जर अनऑर्डर्ड असेल तर UL, डिस्क्रिप्शन असेल तर DL. ठीक आहे, त्या पद्धतीने ऑर्डरसाठी OL टॅग आणि त्याच्यामध्ये लिस्ट आयटमसाठी LI टॅग. वी कॅन यूज ऑर्डर लिस्ट टू रिप्रेझेंट आयटम्स आयदर इन नंबर्ड ऑर्डर फॉर्मॅट ऑर अल्फाबेटिकल ऑर्डर फॉर्मॅट ऑर एनी फॉर्मॅट. आपल्याकडे टोटल 5 प्रकारचे फॉर्मॅट आहेत, त्याचा आपण वापर करू शकतो. तर हे सिंपल एक्झाम्पल आहे की ज्याच्यामध्ये आपण लिस्ट आयटम्स प्रोव्हाइड केले. जर डिफॉल्ट आपण कोणताही त्याला फॉर्मॅट सेट केलेला नसेल, टाईप सेट केलेला नसेल, तर तो डिफॉल्ट टाईप काय असतो त्याचा, तर 1 2 3 4. ठीक आहे, तर आपण 4 लिस्ट आयटम्स ॲड केले. जे प्रोग्रामिंग लँग्वेजचे नाव आहे ते C++, HTML, CSS, ते आपल्याला इथं प्रिंट झालेलं बघायला भेटते. तर यासाठी जे काय टॅग्स आहेत त्याच्यामध्ये आपण 5 प्रकारे लिस्ट क्रिएट करू शकतो. तर पहिला आहे नंबर्ड 1 2 3 4 फॉर्मॅटमध्ये, त्याच्यानंतर कॅपिटल रोमन नंबर्समध्ये, स्मॉल रोमन नंबर्समध्ये, कॅपिटल अल्फाबेटमध्ये आणि स्मॉल अल्फाबेटमध्ये. तर टोटल 5 प्रकारे आपण लिस्ट क्रिएट करू शकतो. तर त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन आपण बघूया. ऑर्डर्ड लिस्ट, ह्याला टायटल देतो ऑर्डर्ड लिस्ट. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याला काय करायचं, लिस्ट ॲड करायच्यासाठी इथे वरती हेडिंग देतो की ऑर्डर्ड लिस्ट इन HTML. ऑर्डर लिस्ट इन HTML. जर आपल्याला लिस्ट क्रिएट करायचं असेल ऑर्डर लिस्ट, त्यासाठी कोणता टॅग सांगितला तुम्हाला, OL. OL म्हणजे ऑर्डर्ड लिस्ट, आणि याच्यामध्ये जे काय आयटम्स असते त्याला आपण काय म्हणतो, LI. LI म्हणजे लिस्ट आयटम्स. याच्यामध्ये मला काय करायचं आहे, काही बुक्सची नावं असतील, ती बुक्सची नावं मला प्रिंट करायची आहेत. ठीक आहे, बुक्सची नावं प्रिंट करायची. सपोज पहिलं बुक असेल C प्रोग्रामिंग. त्याच्यानंतर नेक्स्ट लिस्ट आयटम्स ॲड करायचं आहे मला. नेक्स्ट लिस्ट आयटम LI, याच्यामध्ये सपोज जावा प्रोग्रामिंग. नेक्स्ट लिस्ट आयटम याच्यामध्ये देतो HTML लँग्वेज. लिस्ट आयटम वेब डेव्हलपमेंट. अजून एक देतो सपोज लिस्ट आयटम, आणि याच्यामध्ये पायथन प्रोग्रामिंग. याला सेव्ह केलं, आणि जर याचं आपण आउटपुट बघितलं तर आपल्याला इथं आपण बघू शकतो की ऑर्डर लिस्ट आपलं जे काय आपण त्याला टायटल दिलं होतं, टायटल डिस्प्ले झाले ऑर्डर्ड. ठीक आहे, तर ऑर्डर्ड लिस्ट इन HTML. तर टोटल 5 आपण लिस्ट आयटम्स ॲड केले होते. C प्रोग्रामिंग, जावा प्रोग्रामिंग, HTML लँग्वेज, वेब डेव्हलपमेंट आणि पायथन प्रोग्रामिंग. तर टोटल 5च्या 5 आपल्याला इथं जे काय लिस्ट आयटम्स आहेत ते प्रिंट झालेले बघायला भेटते. पण जर डिफॉल्ट बघितलं तर याचा जे काय फॉर्मॅट आहे तो कसा आहे, 1 2 3 4. जर आपल्याला चेंज करायचं असेल तर फक्त आपले ऑर्डर लिस्ट आहे तिथं आपल्याला काय करायचं आहे, तर त्याचा टाईप चेंज करायचा आहे. काय चेंज करायचं आहे, टाईप. आणि टाईप कसा पाहिजे तुम्हाला, तर इथं आपल्याला सजेशनमध्ये दिसतंय की 1 2 3 4 फॉर्मॅटमध्ये पाहिजे, जो की डिफॉल्ट आहे. जर आपण ह्याच्यामध्ये 1 लिहिलं तर आपण नॉर्मली जसं होतं तसंच आपल्याला टेक्स्ट इथं दिसतो. त्याच्याऐवजी सपोज आपण काय केलं की 1 2 3 4च्या ऐवजी आपल्याला काय पाहिजे, तर कॅपिटल ABCD पाहिजे, तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, कॅपिटल A लिहिलं की आपल्याला सगळे जे काय लिस्ट आयटम्स आहेत ते कॅपिटलमध्ये प्रिंट झालेले बघायला भेटते. त्याच्यानंतर स्मॉलमध्ये पाहिजे तर याच्या ठिकाणी फक्त स्मॉल A लिहायचं.
रिफ्रेश करा. स्मॉल ABCDमध्ये आपल्याला सगळे जे काय लिस्ट आयटम्स आहेत ते प्रिंट झाले बघायला भेटते. सपोज कॅपिटल रोमन नंबर्स पाहिजे तर आपल्याला कॅपिटलमध्ये आय लिहा त्याच्यामध्ये, तर आपले सगळे जे काय नंबर्स आहेत ते कॅपिटल रोमनमध्ये इथं दिसतील आणि लिस्ट आयटम्स आपल्याला त्याच्यानुसार आपण काउंट करू शकतो. की आपल्याला स्मॉल पाहिजे तर स्मॉल आय फक्त मेन्शन करा, तर आपल्याला स्मॉल रोमन नंबर्समध्ये आपल्याला लिस्ट आयटम्स ॲड केलेले दिसतील. तर ह्यालाच आपण काय म्हणतो तर HTMLमध्ये जर लिस्ट ऑर्डर लिस्ट क्रिएट करायचं असेल तर त्यासाठी आपण कोणता टॅग यूज करतो, OL टॅग. OL म्हणजे ऑर्डर्ड लिस्ट आणि त्याच्यामध्ये लिस्ट आयटम्स ॲड करण्यासाठी LI टॅग. त्याचा टाईप जो आहे तो आपल्याला जो टाईप पाहिजे तो टाईप आपण स्पेसिफाय करू शकतो. म्हणूनच आपण ऑर्डर लिस्टला काय म्हणतो तर नंबर्ड लिस्ट पण म्हणतो. म्हणजे याच्यामध्ये जे काही लिस्ट आयटम्स किंवा एलिमेंट्स आपण ॲड केलेत ते इझिली काउंट करू शकतो, म्हणून आपण त्याला काय म्हणतो तर नंबर्ड लिस्ट किंवा ऑर्डर्ड लिस्ट. या व्हिडिओपुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अनऑर्डर्ड लिस्ट इन HTML.